मस्त रे कात मस्त रे त्या कंसायना कीप सेफ डिस्टन्स मस्त रे त्या कंसायना मस्त रे कीप सेफ डिस्टन्स वस्तू रे त्या कंसायना वस्तू रे खात Get out! What? What? Who said what? Hey! Don't see my poisonous eyes go. तिसरा धावत असता आतापर्यंत दिल्लीच्या गोया धावत आयल्या तू डिप्लोमा यू आर अंडर ए हार्ट आणि पोट मिस्टेक काय म्हणून तुका जरी करून जाय ना ते सांगत एक पुलिस तिला मोडगो पितू बारके गो आणि स्टॉप दाखयता स्टोम्बोट दाखयता गो वचपाचे आणि मागीर रावपाचे ती सोय सोबाय पुलीस तू परचेची सेवा करचे म्हणजे हांगा लोकांक पटयता मस्तरेमध्ये मुंगलीश मुळे घेऊन चरियो करता मॅडम हांव सांगत ते आयलो विचार पडो माझ्या सगळ्यात माझ्या सगळ्यात अरे या रे अरे या रे किती आहे ना मुंग्या बुट्टो पोहोचवलाय नो टीव्हीचे फुगडी दिले किती हा बटरफ्लाय असतो अरे मोची कायनेटिक बॉम्ब पडली कायनेटिक बॉम्ब पडली आणि तू किती येवपा लेट जालो मोची कायनेटिक बॉम्ब पडली दोगांयलो कायनेटिक बराबर बॉम्ब पडलो होय कित कोण आम्ही एकूच कायनेटिक करायला बेसमा इस पण तू सारखी हा अगो एक कायनेटिकची एक सांगो जाय ना हा एक बंद पडी करते तो स्टार्ट Okay, now I sing a song. Yeah, song. Okay. Bogleros kaduina mashi Taja padlan to yedati Tidwa padlan बेडाच्या या छुई मोठा खाता तू काजरा रोज काढूय ना होय आज बर्थडे सेलिब्रेट करताय नो या your girlfriend birthday ah my don't worry just pray I'll sing one song for you okay take it this mic okay take it this mic okay come on
इन्स्पेक्टर बेनात ऑर्गन वाजीत राव ऑर्गनात बोंब आसा बंद केल्यार फुट्टलो ऑर्गनात बोंब आसा बंद केल्यार फुट्टलो वाजयत राव मुझे फाकण करू शकताय ऑर्गन बोंब आणि आत काळ्या मी आजही राहू दे आत काळ्या कुठं पिटी काळी से जाता दिल्ल्यात बोडो ना मकन तुझो उगडास म्हाका येता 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 स्टार्ट करीत राहे आणि एक नंबर माझ्या काही बरे बेडये वाचता म्हाका येनाचो दिसता चेडू मारे चेडे नाचता सायबा खुशी बोये नाचता आगोदे तुका नाका आगोदे तुका नाका कारण आज हे दोन आत्मे एक झाल्यात आत्मे तू तुला मार मारस नाही किती ओय आलना हेडते दिसली ओय चाल मसाले रेस आमच्या हबडाय करून येला ओय बाबा कोण करपा रे ना खुशाल आज खुशाल आज आम चोळो खुशाल इतू खुशाल मुगे जीवित हांव केत नाही खुशाल जावन आज काजारचा हांव इतलो खुशाल आणि माका हनीमून जाय म्हणतो ओय हुई ओय इराका इराका या हनी इराका ए जेव्हा तू मला सांग को इराका होच्या नाका साहेबा तिंगा बॉम्ब बिगन केस्ता बता येई रे लासून माता येई रे जगटाई होई मग आपले कोण जातो मागे सांगलो सदाम झाल्या मागे कित कोता माग तेसलो जायो कोण कोण येतो आती बोंबुगे दिलो नाका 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 मग इराका होच्या नाका मग बांगलादेश होच्या साहेब ना मामा की इराका बांगलादेश होच्या साहेब मग बांगलादेश बांगलादेश तू आज बिसा कासा दिस बिसा ओसो खाना का बोले सब एक काम करी हांव इराका हनीमून आयला तू बांगलादेश आवस किरे अरे एश कोण चाव रे चोत्राय मागता अकल नवऱ्यामध्ये डिस्कशन चलता ते बंद करू नवऱ्या खानिमुनाक वचपाक टाइम ना जाल्यार ताच्या सांगाता खानिमुनाक हांव येता होय हुई माड्रास
पासून रे आज तुमच्या काजारात दिसाल 2 उतरा सांगतो मोलादीक 2 उतरा सगळ्याच्या आवडीचो दुसऱ्याच्या मध्ये फूट घालपी फुटलेल्या ताळ्याचो समाज सेवा सोशल वर्कर NGO APHD मिलिटरीच्या भावा बहिणांनो मिलिटरीच्या भावा बहिणांनो अरे मिलिटरी बाबा बोलण्याचो मिलिटरी आणि किती आहे हा मिलिटरी अरे मिलिटरी रे प्रीतीच्या मोठ्याचा मिलिटरीच्या भावा बहिणांनो मिलिटरीच्या भावा बहिणांनो शेतीन आज तुमच्या जगांचो 1 करोड झालो 1 करोड 1 करोड रे अरे 1 कोट रे कोण आहे 1 करोड कोण 1 करोड देवान तुमच्या ॲडवॉटात बनला हॉलांड गाडी आहे 1 करोड आणि मिलिटरी बाबा बोलण्याचो नमस्कार मला इंडियाच्या मास्टर दीनानंद मंगेशकर माय बाबाचो हे जावन आसा देशातले एक बरेंतले बरे हॉल ताची निर्मळकाय राखचे खातीर ह्या हॉलान खावपा पिवपाचे वस्तू हाडून सिगरेट बिडी ओडची हे मास्टर दीनानंद मंगेशकर हॉल तुमचे तशें आमचे ताची जतनाय घेवपाक जण एकल्याची जबाबदारी हे सगळे हांव तुमकां लागीं करता मागणें खुर्ची म्हणल्या कोणा खातेदार घ्यायची आता सारखी मोलादी कुत्र सांगता मी ओकर जाऊन असा एक ओळणी चोरात ते चोर जाऊन असा एक ओळणी चोरातले चोर होय तुम्ही किया असाय बन्नडाचे काळीच चोर पहिले फुल माता येतं आणि हो पेसाय बनड जाऊन असा एक बरो मुनीस दुसऱ्याक पावपी दुसऱ्याक आधार करपी आणि तांकां तालाव दिवपी मागता तुमच्या एकवटाच्या झाडाक बोसारांनी फोडा दिवची आणि तातूंतले वच कावळ्यांनी हावची नवऱ्याची वाट सोडून कित्याक नवरो इनकम्प्लीट आसा अरे तू मागे ब्लूज घालिल्लो स्टाईल आयसा नाही स्टार्ट केला सगळे चड करपा लागतले ही स्टाईल एसी आले खाटल्या ही नॉन एसी आता आणि तुमचो वेळ तयार करीन आसतना आता तुम्ही हानिमुनाक हात घालचो हानिमून आहे खाता आहे पण जाम दिसते आपल्या मधुरा याचा हानिमून आहे हानिमून
तू आज बारा कितको आम्हाला तू कोण गो हाव सावणाचा एक काळोखान सडलेली निर्बळ वस्तुरी त्या मोठ्या पुसणारा ते तुझ्या गोर करायचे फळ माय साऊचे दादा ओ नवरा जावनाचा एक मोडला कोंबो पण हे वस्तुरे गावईपणाचे गरबे सांभाळले ये दोड होळ आहे हेल ना ही होळा कोण आहे रे कोण कावडे खाताय मोठाई कोण आली की जांभळ खाताय तुई माग मोडैला तो क्या तो मारते बगले को अरे सांगत काय पाय पाप गेलो अगं तू कोण मा किती होळा खाताय तू कोण ओ क्या तो मारे तू बगले बेटे सामाको अरे करा सोगले एमएलए ब्राझीलात दडलेले तसेच तुझ्या गोरकराक मलेशियात धाडलो ट्रेनिंगाक तो तुयसर म्हाका मेवलो आणि मोजे सोवे नाका जाल्ल्यान ट्रेनिंग करून त्या पुढे ट्रेनिंगाचे फळ पाणी पेट्रोल पंप गेलो तुई माग मोडैले हे तोरो गाताने माका आउटसाइड कडे कसर आता काय टाइम असते त्या टाइमच डाबल पेपर सेकंड पासून ना डायव्हर्स पेपर रेडी बरे ना हा डाबल अगेन आत्ना जोली गे एक्सक्यूज मी इज कॉपी ना आतुरून कुल्या नास्ता तोड्या बांधारी बांध ಮಾಡಿ ಮಾತಾಗಿದ್ರಿ ಅಂತೆ ಸೋದೂಲೆ ಮುಸು ಎದೋಳ ಬಾಬಾ ಸೈ सुन जरा मैं सुन जाते सुन ले के बाल तुझी पंडरी के बाल तुझी पंडरी आत दुरून बेंडारी मस्त तोड्या बांधारी बॉन करीना का खतार मुनित्रा नाल्या पिस्तोलाची गुणी तोकलीतल्यान भायर काडटलो तो कातार गुंतलो तो नाचतलो बेगीन बाल तुझी